धन्यवाद सर. मलाही खूप आनंद वाटला की आपण जे काही काम करताय या पॉडकास्टच्या निमित्ताने, इनसाइट पॉडकास्ट आणि बी युअर बेस्ट असं तुमचं ते Yes. स्लोगन आहे. येस तर त्या शेवटी माझ्या या पॉडकास्टचा एकूणच सार जर काढला तर तोच आहे, बी युअर बेस्ट. आणि मी तुमचे सर पॉडकास्ट पाहत आलोय. खूप चांगलं काम समाजामध्ये तुम्ही करताय. वेगवेगळ्या लोकांमध्ये ज्यांचं समाजामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे, जे काहीतरी समाजाला देऊ करतायत, अशा लोकांना सर तुम्ही इथं आणतायत आणि अशा ठिकाणी मलाही संधी तुम्ही दिली. त्याबद्दल नक्कीच तुमचं पॉडकास्ट हे भविष्यामध्ये विद्यार्थ्यांच्या दृष्टीने, त्यांच्या मार्गदर्शनाच्या दृष्टीने खूप मोठं व्यापक चळवळ म्हणून नक्की काम करेल. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आणि आपण खास मला निमंत्रित केलं त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद. धन्यवाद सर.